Hello friends, today we are going to learn phonic sound. मित्रांनो, इंग्रजी वाचायला शिकण्यापूर्वी आपल्याला A to Z लेटर्स यांचे फोनिक साऊंड शिकायचे आहे, जेणेकरून आपल्या मनातली भीती दूर होईल आणि आपल्याला त्यांचे साऊंड्स माहिती होतील. सो लेट्स गो. A चा साऊंड आहे अ किंवा ॲ. A चा साऊंड ॲ. B ब. B ब. C क. C क. D ड. D ड. E ए. E ए. F फ. F फ. G ग. G ग. H ह. H ह. I E I E. J ज. J ज. K क. K क. L ल. L ल. M म. M म. N न. N न. O आ. O आ. P प. P प. Q व. Q व. R र. R र. S स. S स. T ट. T ट. U अ. U अ. V व. V व. W व. W व. X X X साठी Xच. Y य. Y य. and Z झ. Z झ. मग मित्रांनो, हे साऊंड अशा प्रकारे लर्न करायचे. आता याला आपण लक्षात कसे ठेवू शकतो? आपल्याला हे माहिती असते की A फॉर ॲपल, मग आपण A चं ॲ. B फॉर बॉल, मग B चा ब. C फॉर कॅट, मग C चा क. म्हणजे त्या फर्स्ट लेटरवरून आपण त्यांचे फोनिक साऊंड लक्षात ठेवू शकतो. मग मुलांनो, अशा सोप्या पद्धतीने A to Z अल्फाबेट लेटर्स आणि त्याचे फोनिक साऊंड तुम्ही लर्न करा. म्हणजेच हळूहळू आपण इंग्रजी वाचन करायला सुरुवात करूया. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.